उल्लेख केलात त्यालाच धरून की आज जागतिक व्यासपीठांवरती भारताचा आवाज अधिक ठळकपणे ऐकू येतोय असं म्हटलं जातं. भारताच्या आंतरराष्ट्रीय प्रतिमेत तुम्हाला कोणते बदल दिसत आहेत यामुळे? जे बदल झालेले आहेत, बदलांकडे मी येतोच, ते कशामुळे झालेले आहेत? कारण अनेक गोष्टीमध्ये भारताने आत्मनिर्भरता साध्य केलेली आहे. साधी गोष्ट शौचालयांची गोष्ट आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स याची चर्चा करता आणि तुमच्याच देशात जर सगळ्यांपर्यंत वीज पोचलेली नाही, सगळ्यांपर्यंत नळाचं पाणी पोचलेलं नाही, सगळ्यांच्या घरात शौचालय नाही आहेत, तर तुम्ही कोणत्या अधिकारांनी सगळ्या जगाला कशा प्रकारे विकास व्हायला हवा हे सांगणार? या सगळ्या गोष्टी भारतामध्ये गेल्या 10-12 वर्षामध्ये पहिले आपण त्या साध्य केल्या. त्या कशा प्रकारे कराव्या या विकसनशील देशांना एक मार्ग आखून दिला. अनेक क्षेत्रामध्ये आपण विकसित देशांशी आपण बरोबरी करायला लागलो आणि त्यामुळे आपली अर्थव्यवस्था जगात 4थ्या क्रमांकावर पोचली. वेगवेगळी आर्थिक संकटं आली किंवा आरोग्य क्षेत्रातली संकटं आली, त्याला आपण तोंड देऊ शकलो आणि त्याच्यामुळे भारताचा या सगळ्या गटांमध्ये खास करून ज्याला G7, ज्याच्यामध्ये भारत खरं तर 4थ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे, पण ते जे 7 देश आहेत ते पहिल्यापासून जे आहेत, पण गेली अनेक वर्ष भारताला त्या G7 परिषदेला निमंत्रण येत आहे. G20 भारताचा समावेश झाला, भारताने त्याचं यजमानपदही आत्ता भूषवलं आणि नुसतं या गटांमध्ये भारत नाही आहे, तर या वेगवेगळ्या गटांमध्ये भारत विकसनशील देशांची, ज्याला ग्लोबल साऊथ म्हणतो, त्याची भूमिकाही मांडतो, स्वतःची भूमिका मांडतो आणि त्यामुळे भारताच्या या भूमिकेकडे संपूर्ण जगाचं लक्ष असतं. भारताने परराष्ट्र धोरण आहे ते केवळ कुठल्या सैद्धांतिक लेवलला न ठेवता स्वतःच्या राष्ट्रीय हिताला त्याच्याशी जोडलं असल्यामुळे त्याच्यासाठी आवश्यक त्या सगळ्या देशांशी संबंध राखणं, बरेच एकमेकांच्यात त्यांच्यात विरोध असो, युद्ध असो, ते भारताने यशस्वी